जगप्रसिद्ध चक्रीवळण आमच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या जगात जगप्रसिद्ध असलेलं असं हे चक्रीवळण. आपल्याला घाटाबद्दल प्रचंड आकर्षण असतं, म्हणजे मला तरी आहे. लहानपणी सुद्धा घाटातून प्रवास करताना घाटाबद्दलचं जे प्रेम होतं किंवा आकर्षण होतं, त्यावेळी सुद्धा आम्ही घाटातून बघायचो. कधी आम्हाला गाडी लागली नाही, घाटातून गाडी लागणे वगैरे असले प्रकार कधीही नाहीत. उलट आम्ही खिडकीतून बघायचो की घाट कसा दिसतो, कोणता घाट. कारण त्यावेळी सिंधुदुर्गमधून कोल्हापूरमध्ये जाताना जे मुख्य घाट होते ते तीन घाट होते, एक बावडा घाट, दुसरा फोंडा आणि तिसरा आंबोली. आणि आम्ही कंपॅरिझन करायचो कोल्हापूरला कधी जायचं असेल तर. कधी कधी घाट एखादा बस जी असायची ती एखादी बस आंबोली घाटातून जायची, एखादी फोंडामधून जायची. सो आम्ही कंपॅरिझन करायचो कुठला मोठा घाट आहे कुठला छोटा आहे, किती छान वाटतं बघायला घाटामधून, डोंगर किती उंच उंच आहेत, सह्याद्रीच्या पर्वतरांगा, हे सगळं आकर्षणाचे विषय. आता पण हा बघा, हा कडा जो आहे किती उंच आहे कडा. थोडा पुढे गेल्यावर तुम्हाला विराट रूप दिसेल त्याचं, हे समोर दिसत आहे. आय डोंट नो कितपत कॅप्चर होत आहे इथे समोर, पण आता बघा कॅप्चर होत असेल तर. एका साईडला उंच पर्वतरांग आणि एका साईडला दरी असंही चित्र आहे. मित्रांनो, इथे माकड पण मोठ्या प्रमाणावर असतात. आणि जरा पुढे तुम्हाला दाखवतो मी, चहा चांगली मिळते, गवती चहा. आणि पावसाळ्याच्या सीझनमध्ये तुम्ही आलात तर तुम्हाला कणीस भाजून पण मिळेल, अर्थात संध्याकाळी 6:00 आत आलेलं चांगलं, कारण नंतर सगळं बंद होतं इथे. तो भाग दाखवतो मी तुम्हाला. मित्रांनो, हा तो भाग जिथे मी तुम्हाला सांगत होतो गवती चहा मिळते, बऱ्याच टपऱ्या आहेत. आणि इथे एक छोटं मंदिर आहे, हे डाव्या हाताला दिसत आहे ते गणपतीचं मंदिर. त्याचं दर्शन मी घडवलं आहे तुम्हाला मागच्या माझ्या व्लॉगमध्ये. मागचे जे माझे आंबाघाटाचे व्लॉग आहेत त्या व्लॉग्समध्ये मी तुम्हाला त्या मंदिराचं दर्शन पूर्ण घडवलं आहे. इथे पुन्हा छोट्या टपऱ्या आहेत, दोन टपऱ्या आहेत. आणि ऑलमोस्ट हा घाट लवकर संपतो, जरा पुढे हा घाट संपेल आता. आणि इथून आता तुम्हाला मी हद्द दाखवतो, तुमच्या लक्षात येईल मी काय म्हणत होतो. पूर्ण घाट जो आहे ना, हा घाट रत्नागिरी जिल्ह्याच्या एरियामध्ये येतो. मित्रांनो, इथे हा घाट संपतोय आणि आता आपण चाललो घाटावर. घाटावर म्हणजे कोल्हापूर. नॉर्मली आपण टर्म वापरतो कोल्हापूर हे सगळा भाग जो आहे तो घाटावर आहे, आणि घाटाच्या खाली म्हणजे कोकण. त्या पलीकडे याला काही फारसं महत्व नाही आहे. हे बघा, इथे नेमकं या ठिकाणी ही हद्द आहे. बघा, इथे लिहिलेलंच आहे रत्नागिरी जिल्ह्याची हद्द संपते आणि इथून कोल्हापूर जिल्ह्याची हद्द सुरू होते. आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एंट्री केली आहे, कोल्हापूर जिल्हा इथून सुरू होतो. त्यामुळे घाट जो आहे ना तो पूर्णपणे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये येतो. आणि आता अशा प्रकारे आपण घाटावर आलोत. मग अशी मी टर्मबद्दल बोलत होतो, काही लोकांचे गैरसमज असतात की घाटी किंवा काहीतरी असं टर्म गोव्यामध्ये वापरली जाते आजकाल, त्या लोकांना माहिती नाही आहे, जनरल नॉलेजची कमी आहे. घाटी म्हणजे काही नाही तर घाटावरचा भाग किंवा घाटावर बोलली जाणारी भाषा, सिंपल घाटी. कोकणी, कोकणात बोलली जाणारी भाषा कोकणी भाषा, कोंकणी म्हणतो आम्ही, मालवणी म्हणतो, मराठीमध्ये कोकणी म्हणतो. तर ह्या टर्म्स आहेत, त्यापलीकडे फारसं याला काही महत्त्व नाही आहे. आणि या भागात तुम्ही बघाल ना आंबा भागामध्ये तर तुम्हाला मिक्स कल्चर दिसेल. अगदी इथून 10-12 किलोमीटरपर्यंत तुम्हाला मिक्स कल्चर दिसेल. तुम्हाला हे कळेल, लक्षात येईल की इथे जेवण पण मिक्स कल्चरमध्येच मिळतं. म्हणजे भाताची शेती असते, आंब्याची झाडं आहेत, फणसाची झाडं आहेत. आंब्यामध्ये तुम्हाला फळं सगळ्यात जास्ती मिळतील. सो त्यामुळे मिसकन्सेप्शन असतात आपले ते काढून टाका. प्रत्येक कल्चरचं एक ॲडव्हान्टेज असतं, डिसॲडव्हान्टेज असतं. काही चांगल्या गोष्टी असतात त्या आपल्याला घ्यायच्या असतात.
आणि जर कोणी टीका केली म्हणजे जर मी समजा उद्या कुठल्या तरी मागे मी माझ्या पोस्ट मध्ये एकदा लिहिलेलं ह्या आंबा आता गाव आलंय आंबा शहर आलंय मागे मी काहीतरी आय थिंक माझ्या पोस्टमध्ये लिहिलेलं की डिफरन्स इन बिटवीन द कल्चर आणि कसं काही घेता येईल दुसऱ्या कल्चरकडून किंवा आमच्या कल्चरकडून कोकणी कल्चरकडून कशा काही चांगल्या गोष्टी शिकता येतील ही देवाणघेवाण चालू राहिली पाहिजे. जर आपण आपलीच संस्कृती महान या काय म्हणतात ते खोट्या अभिमानात जगत राहिलो तर त्याचा काही फायदा नाही आहे. हा आंबा भाग आहे आणि इथून एक रोड जो आतमध्ये भागाशी गेलाय ना तो विशाळगडाकडे गेलाय. सो आता आपण पुढची कंडिशन बघूया रोडची कशी आहे. मी तुम्हाला रिपोर्ट करेन तर थोड्या वेळाने पुन्हा मलकापूर जसं जवळ येईन तसं मी कॅमेरा ऑन करेन. मित्रांनो हा जो पेट्रोल पंप आहे ना याच्या समोर नायट्रोजन हवा चेक करून मिळते हा स्पॉट आहे इथला. मलकापूर आणि आंबा गाव आहे त्याच्यामधला भाग आहे हा. इथे रेस्टॉरंट पण छोटे बरेच आहेत या भागामध्ये. तुम्हाला जर कधी पेट्रोल भरायचं असेल आणि नायट्रोजन चेक करायचं असेल तर नॉर्मली ह्या हायवेवर ना नायट्रोजन मिळत नाही फार रेअर. कोल्हापूरमध्ये शहरात जावं लागतं आणि त्या थोड्या केरल्यामध्ये थोडंसं एक दोन ठिकाणी नायट्रोजन आहे पण ते बऱ्याचदा बंद असतात. संध्याकाळी उशिरा जर तुम्ही आलात तुम्हाला बंद मिळतील. मित्रांनो अशा प्रकारे आपण मलकापूर मध्ये आलो. आता इथे आम्ही एकदा जेवलेलो हॉटेल साई ॲव्हरेज आहे ठीक आहे फार चांगलं नाही आहे. आता आपण मलकापूर मध्ये आलो आणि मलकापूरमधून मलकापूर हे जंक्शन बनलं आहे सध्या कारण मलकापूरमधून पुढे रोड आहे आणि तो शॉर्टकट आहे सध्या त्यामुळे रत्नागिरीतली लोक मॅक्झिमम या रूटने पुण्याला जातात. मलकापूरची बाजारपेठ ट्रॅफिकसाठी प्रसिद्ध आहे कारण इथे खूपच ट्रॅफिक असतं. हे निर्णय हॉटेल इथे आम्ही चहासाठी थांबतो बऱ्याचदा. अजून एक हॉटेल आहे हा जो रस्ता आहे तो पुण्याकडे गेलाय. अजून एक हॉटेल आहे अर्थात त्याचं नाव नाही मला आठवत. पूर्वी आम्ही खूप थांबायचो इथे ज्यावेळी निर्णयला आम्ही जास्ती. हा ज्योतिर्लिंग हे जे हॉटेल आहे इथे पूर्वी आम्ही थांबायचो. थोडं ऊन उलट्या दिशेने आहे त्यामुळे पिक्चरची क्लिअरिटी तेवढी कदाचित नाही येणार. हां बघ ट्रॅफिक सुरू. हळूहळू हळू ट्रॅफिक सुटतंय. गाड्यांचे आवाज हॉर्नचे आवाज आणि जबरदस्त ट्रॅफिक. मलकापूर इज फेमस फॉर दिस. समोरून एक रोड जातो तो राजापूर चा रोड आहे. तुम्ही राजापूरला तिकडून जाऊ शकता. आय थिंक इथून राजापूर 80 किलोमीटर असेल. हा जो रोड आहे ना समोरून गेला ओके राजापूर 80 किलोमीटर आहे बरोबर. हे ट्रॅफिक शाहूवाडीपर्यंत असतं आणि या दरम्यान म्हणजे 10 ते 11 10 ते 12 या दरम्यान हे जास्ती असतं ट्रॅफिक कारण इथे बाजार दोन्ही गावांमध्ये बाजारासाठी लोक येतात पंचक्रोशीतील त्यामुळे इथे आणि रहदारी आहे हायवे आहे ती वाहनं असतात त्यामुळे एकंदरीत सगळंच. ते पूल आहे जुनं आणि याच्या पुढे बस स्टँड आहे. बस स्टँडच्या जरा पुढे गेल्यावर तुम्ही शाहूवाडीचा एरिया येतो. ही रत्नागिरी पुणे गाडी मलकापूर मार्गे.
अच्छा डाव्या हाताला इथे बस स्टँड आहे, मलकापूर बस स्टँड. सो मित्रांनो आता आपण डायरेक्ट बांबवडेला व्हिडिओ सुरू करूया. अरे हा नाही, मध्ये एक पार्ट आहे मला दाखवायचा आहे, तो मी कव्हर करेन. आय थिंक करण जोशी हा ना विस्मय, कारण आहे त्याला, कारण मागे एका सबस्क्रायबरने मला रिक्वेस्ट केलेली की तुम्ही बाकी सगळं कव्हर केलं पण करण जोशी नाही दाखवलं. अर्थात त्यावेळी मी पॉसिबल नाही होत हे सगळं दाखवणं, तुम्हालाही माहिती आहे, कारण व्हिडिओ असतो आपला एक 15-20 मिनिटाचा, मॅक्स अर्धा तासाचा व्हिडिओ, आणि त्यामध्ये 3 तासाचा प्रवास कसा कव्हर होऊ शकेल, नाही होत. त्यामुळे आपण काय करतो, शक्यतो जे मुख्य असतात भाग ते दाखवतो. सो मी आता करण जोशी आणि शाहूवाडी थोडासा पार्ट दाखवेन आणि मग डायरेक्ट बांबवडे. ही आली शाहूवाडी, जुळी शहर जुळी गाव मलकापूर आणि शाहूवाडी. इथे पण बाजार आहे बऱ्यापैकी, मुख्य प्रशासकीय कार्यालय जी आहेत ती पण आहे तिथे, आणि इथे त्या पुलाकडे ब्रिजकडे शाहूवाडीची हद्द संपते नाही पण शाहूवाडी संपते म्हणूया आपण, कदाचित हद्द पुढेपर्यंत असेल. इथे ब्रिज आहे. आता आपण डायरेक्ट बांबवडे बघूया, आणि त्यापूर्वी एक अजून स्पॉट दाखवणार आहे मी, तो म्हणजे आमचा आवडता मिसळ पॉईंट. अर्थात थांबणार नाही होत आम्ही आज, आम्हाला उशीर होतोय कोल्हापूरला जायला, सो मग ते थांबणार नाही होत. ओके आता आपण करण जोशीमध्ये आलोत. मी म्हटलेलं तुम्हाला इथून आतमध्ये करण जोशी गाव आहे, एक हॉल आहे तिथे मोठा. मुद्दाम हा भाग मी शूट करतोय, मला आता आठवत नाही त्या सबस्क्रायबरचं नाव, पण एक सबस्क्रायबर होता माझा ज्याने कमेंट केलेली माझ्या आंबाघाटाच्या व्हिडिओला की सर तुम्ही करण जोशी कव्हर नाही केलं, सो खास तुमच्यासाठी हा भाग मी कव्हर केला आहे. तो बस स्टॉप आहे फेमस तिथला माय गेला तो, आणि आता पुढे म्हसोबा मिसळ पॉईंट आहे. मी रेकमेंड करेल तुम्ही जर कधी ह्या रस्त्यावरून आलात तर म्हसोबा मिसळ पॉईंटला थांबा आणि मिसळ खा मुद्दाम, कारण बाकी तुम्ही कोल्हापुरात बऱ्याच ठिकाणी मिसळ खाल्ली असेल, रत्नागिरीत पण खाल्ली असेल, पुण्यात पण खाल्ली असेल, पण ही जरा वेगळी आहे, हटके आहे, मुद्दाम इथे ट्राय करा. मित्रांनो माझ्या डाव्या हाताला तुम्हाला दिसताय ना, हा आहे म्हसोबा पॉईंट, हॉटेल म्हसोबा पॉईंट इथे लिहिलंय. इथे तुम्हाला चांगली मिसळ मिळेल आणि खाली एक देवस्थान आहे, आणि उजव्या हाताला राजर्षी शाहू करिअर अकॅडमी आहे. सो मी हा स्पॉट तुम्हाला मुद्दाम दाखवला कारण तुम्ही कधी जर या भागात आलात तर थांबून त्या मिसळची चव बघा, खूप छान चव आहे. दही मिसळ, मिसळ नॉर्मल कोल्हापुरी तिखट मिसळ, दोन्ही मिसळ तुम्हाला इथे मिळतील. त्या व्यतिरिक्त इथे चिकन भाकरी पण मिळते आय थिंक, हा ना विस्मय, चिकन चपाती मिळते, भाजी चपाती पण मिळते, पण रात्री नसतं ते ओपन. रात्रीचं जेवणासाठी वगैरे हॉटेल ओपन नसतं, सकाळी असतं दुपारी असतं पण रात्री नसतं. पोलीस काका फिरतायत, पोलीस काका होते की तहसीलदार कोणरे होते. मित्रांनो अशा प्रकारे आता दुसरं ट्रॅफिकचं गाव बांबवडे आलंय. या रूटवर दोन ठिकाणी प्रचंड ट्रॅफिक मिळते तुम्हाला, एक मलकापूर आणि दुसरं बांबवडे. ही बांबवड्याची बाजारपेठ जस्ट स्टार्ट झाली आहे, मुख्य बाजारपेठ जरा पुढे आहे. बाकी कोल्हापूर साईडला रस्ता कसा आहे म्हणाल तर जुन्या रस्त्यावर डांबर टाकून खडी टाकून खड्डे बुजवलेत, बाकी फार काही नवीन नाही केलंय. जसं खाली कोकणामध्ये साखरप्यापर्यंत नवीन रस्ता आहे तसं इथे नाही आहे, किंवा घाटामध्ये पण, घाटामध्ये तुम्ही काळा कुळकीत रोड बघितला असेल तसं इथे काही नाही आहे. हे खड्डे जे आहेत जुने ते सगळे बुजवलेत त्यांनी, खडी घालून बुजवलेत, बस एवढंच. काका मामा अहो आजी, कचरा गाडी फिरते आहे बांबवडेमध्ये.
आली बघा कचरा गाडी. हे बघा, हे एक फेमस ट्रॅफिक आता पुन्हा एकदा सुरू होत आहे. इथून या ट्रॅफिकचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगतोय, ट्रॅफिक का होतं. एकतर वाहनं आहेतच, याबद्दल काही वादच नाही, पण दुतर्फा लोक ज्या गाड्या लावतात ना, टू व्हीलर आणि फोर व्हीलर, त्याला काहीच शिस्त नाही आहे. इथे अतिशय बेशिस्तपणे दोन्ही साईडला गाड्या लावलेल्या असतात. काही जण तर काही इथले महाराज लोक आहेत, ते येऊन डायरेक्ट अशा गाड्या पार्क करतात. आता ही जी गाडी पार्क केली आहे, इथून याला बिचाराला सोड, गाडी सुटताना त्रास होणार आहे. तरी गेली, मी जरा या साईडला घेतली आहे. सावली असतात बरेच लोक जे मध्येच येऊन गाड्या पार्क करतात आणि त्याला कोणतीही शिस्त नसते, त्यामुळे अशा लांबच्या लांब रांगा ते लागलेल्या तुम्हाला दिसतात.